मराठी न्यूज मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. एकनाथ शिंदे यांची घोषणा. उद्या मुंबईत बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाला धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतीस्थळी तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना देखील करणार वंदन. आसाम सोडण्यापूर्वी बंडखोर आमदारांकडून पूरग्रस्तांना 51 लाखांची मदत. महाराष्ट्रातील शिवसेनेचे बंडखोर आमदार आसाममध्ये होते मुक्कामी. आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ शिवसैनिकांचे शक्तीप्रदर्शन. शिवसेनेतले बंडखोर आमदार एकनाथ शिंदे व इतर आमदारांच्या विरोधात करण्यात आली नारेबाजी. शिवसेनेच्या बंडखोर गटाचे नेते एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. शिवसेनेचे बंडखोर आमदार गुरुवारी 30 जून रोजी परतल्यावर शिवाजी पार्क येथील बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला भेट देणार असल्याचे एकनाथ शिंदे यांनी म्हटले. बंडखोर आमदार उद्या सकाळी मुंबईत दाखल होणार असून त्यानंतर बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर जाणार असल्याचे म्हटले. त्यामुळे शिवसैनिक आणि बंडखोर आमदारांचे समर्थक आमने सामने येण्याची शक्यता आहे. शिवसेना बंडखोर आमदारांनी आज कामाख्या मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतले, त्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी म्हटले, आमच्याकडे 2/3 आमदार असून कोणावरही बळजबरी केली नाही. इथे असलेले आमदार मोकळ्यापणाने वावरत असल्याचे त्यांनी सांगितले. आम्ही सगळे शिवसेनेमध्ये असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. बहुमताचा आकडा आमच्या बाजूने असल्याचा दावा त्यांनी केलाय. आमच्याकडे 2/3 आमदार आहेत, कोणत्याही आमदारावर जबरदस्ती केली नाही, असे शिंदे यांनी म्हटले. आपल्या देशात बहुमताला महत्व आहे, ते बहुमत आमच्याकडे असल्याचे त्यांनी म्हटले. महाराष्ट्राला विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी आणि बाळासाहेबांचे हिंदुत्व जोपासण्यासाठी आम्ही हे पाऊल उचलले असल्याचे शिंदे यांनी सांगितले. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला भेट देणार असून त्यांना मानवंदना देणार आहोत. त्याशिवाय धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतीस्थळी देखील आम्ही आमदार जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराजांना देखील वंदन करणार असल्याचे एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. बुलढाणा जिल्ह्यात रस्ते विकास महामंडळाकडून समृद्धी महामार्गाचे तर जिल्हा परिषद प्रशासनाकडून इतर महामार्गाचे बांधकाम सुरू आहे. मात्र या दरम्यान रस्त्यावरचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात काढल्याने व त्याचा निचरा होत नसल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. जिल्हा परिषद प्रशासनाकडून महामार्गाचे बांधकाम सुरू असल्याने रस्त्यावरचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात जात असून त्यांच्या पिकांचे नुकसान होत आहे. ही बाब संबंधित यंत्रणेच्या निदर्शनास आणून देण्यासाठी अनेक आंदोलने व उपोषणे करण्यात आली, मात्र या शेतकऱ्यांची कुठलीच दखल प्रशासन घेताना दिसत नाही. मेहकर तालुक्यातील बाभुळखेड येथील अल्पभूधारक शेतकरी किसन लाटे, समिंद्राबाई लाटे व अनिल लाटे यांचे चायगाव शिवारात समृद्धी महामार्गाला लागूनच शेत आहे. या ठिकाणी बांधण्यात आलेल्या पुलाचे संपूर्ण पाणी हे शेतकऱ्यांच्या शेतात जात आहे. पाणी जाण्यासाठी साधी नाली देखील काढली नसल्याने शेतातच पाणी तुंबून या शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान होत आहे. गेल्या वर्षी सुद्धा त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते, त्यामुळे या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित यंत्रणेने कायमस्वरूपी ही शेतकऱ्यांची समस्या निकाली काढावी अशी मागणी या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. माझा घट नंबर 122 आहे. गेल्या वर्षी सुद्धा या समृद्धीवाल्यांनी माझ्या समृद्धीवाल्याच्या आणि MSRDCवाल्याच्या गलतीमुळे ही नाली न केल्यामुळे माझ्या शेतातील व बाजूच्या सगळं शेतातील आलेलं पाणी हे जाण्यासाठी रस्ता नव्हता, त्यामुळे माझं गेल्या वर्षी 10 क्विंटल अद्रक आणि 10 क्विंटल सोयाबीन हळद सडली होती. त्यामुळं माझं कमीत कमी 2 लाख रुपयाचं गेल्या वर्षी नुकसान झालं होतं. मी शेतातच राहतो आणि हे शेतात माझ्या इतकं पाणी तुंबलेलं आहे आता आणि माझ्या घरातसुद्धा पाणी गेलेलं आहे. गेल्या वर्षीसुद्धा माझे गहू, डाळ, तांदूळ हे सगळं आणि घरातील सगळं सामान भिजलं होतं, त्याचेसुद्धा माझ्याजवळ फोटो आहेत. आणि हे मी 4 महिन्यापासून समृद्धीवाल्यांना सांगतो, परंतु समृद्धीवाले व MSRDCवाले कोणतेही अधिकारी याच्याकडे लक्ष देत नाहीत. मी 4-4 वेळेस आणून त्यांना दाखवलं की माझ्या शेतात पाणी तुंबतं आहे, माझ्या शेतात मी काही समृद्धीचा लाभार्थी नाही, काही मला समृद्धीचे पैसे भेटलेले नाही. हे आमचे रस्ते करा. ज्यांना समृद्धीचे पैसे भेटलेले त्यांनी नाली अडवलेली आहे आणि माझ्या घरात आता हे पाणी घुसलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, हे माझ्या घरात पाणी घुसलेलं आहे. हे असं पाणी इतकं तुंबून माझ्या घरात पाणी जाते आणि माझं नुकसान होतं. आम्ही शेतातच राहतो
म्हणून माझं इतकं नुकसान झालेलं आहे. गेल्या वर्षी सुद्धा भरपूर नुकसान झालं, 2 लाख रुपयाचं नुकसान झालं होतं गेल्या वर्षी, आणि मला 30 ते 40 हजार रुपयाची तुटपुंजी मदत केली होती यांनी. आणि आज सुद्धा माझं शेत पूर्ण पाण्याखाली आलेलं आहे. इथे कमीत कमी 2 ते 2.5 फूट पाणी तुंबलेलं आहे सध्या सुद्धा. आणि माझं आज रोजी सुद्धा मी कालच शेत इकडून तिकडून पैसा करून कसं तरी पेरलं, आणि माझ्या आज शेतात आज 2 ते 2.5 फुटाचं पाणी तुंबलेलं आहे. बघू शकता तुम्ही आज माझं किती नुकसान झालेलं आहे. याकडे कोणताही समृद्धीचा अधिकारी, या MSRDCवाले अधिकारी, तंटामुक्तीचे डोरले साहेब, तंटामुक्तीचे पंडितराव बापू, ह्या कोणत्याही अधिकाऱ्यानं माझ्या विनंतीकडे लक्ष दिलं नाही, माझ्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे माझं आज इतकं नुकसान झालेलं आहे. माझ्या शेतात 2 ते 2.5 फुटाचं पाणी तुंबलेलं आहे आणि माझ्या घरात पाणी जाण्याची शक्यता आहे. आज आणखी थोडासा जर पाणी झालं तर पाहिजे माझ्या चौकटीला पाणी लागलेलं आहे, आणि 10 मिनिटात माझ्या घरात पाणी जाणार आहे, आणि माझं आम्ही रात्रभर राहायचं कुठं, आणि काय खायचं कसं राहायचं. राज्यपालांनी बोलावलेले विशेष अधिवेशनाचे हे सत्र असंवैधानिक असल्याचा दावा शिवसेना नेते संजय राऊत यांनी केलाय. शिवसेनेच्या 16 आमदारांवरील अपात्रतेची कारवाई प्रलंबित होत असताना दुसरीकडे अशा प्रकारचे आदेश देणे हे चुकीचे असल्याचे त्यांनी सांगितले. भाजपकडून राज्यघटनेच्या चिंधड्या उडवल्या जात असल्याचे त्यांनी म्हटले आहे. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना बहुमत चाचणी घेण्याचे आदेश दिले आहेत. त्या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. राज्यपालांनी दिलेले आदेश हे राफेलच्या वेगापेक्षा अधिक वेगवान असल्याची उपरोधिक टीका त्यांनी केली. आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा सुप्रीम कोर्टात असताना दुसरीकडे बहुमत चाचणीचे आदेश देणे चुकीचे असल्याचे राऊत यांनी सांगितले. शिवसेना या आदेशाविरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. सुप्रीम कोर्टाकडून आशा असल्याचे त्यांनी सांगितले. राज्यपालांनी 2 वर्ष 12 आमदारांच्या नियुक्तीबाबत कोणताही निर्णय घेतला नाही, त्यानंतर आता एकाच दिवसात सरकारला बहुमत चाचणीचे आदेश देत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी भाजपवर हल्लाबोल केला. महाविकास आघाडीचे सरकार डळमळीत होण्याची प्रतीक्षा भाजपकडून केली जात होती, त्यामुळे 12 आमदारांची फाईल रखडवली असल्याचे त्यांनी म्हटले. भाजपकडून संविधानाच्या चिंधड्या उडवल्या जात असल्याचे त्यांनी म्हटले. राज्यपालांनी दिलेले आदेश हे बेकायदेशीर असल्याचे त्यांनी म्हटले. तर मी बोलणार नाही, राऊतांचा निर्वाळा बंडखोर आमदारांनी संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलू नये अशी मागणी केली जात आहे. त्यांच्या बोलण्यामुळे सरकार संकटात आल्याचा दावा त्यांनी केला. यावर बोलताना संजय राऊत यांनी म्हटले की मी पक्षाची भूमिका मांडत असतो, पक्षानेच ही जबाबदारी घेतली आहे, त्यामुळे काहींना आक्षेप असल्यास मी माध्यमांशी बोलणार नसल्याचे त्यांनी म्हटले. संविधान देशाची घटना आहे, या संविधानाचे रखवालदारच असं वागत असतील तर हा घटनेचा अपमान आहे. त्यांचा स्वप्नपूर्ती क्षण जवळ आलेला असेल आणि त्यासाठी या घडामोडी घडवत असतील तर मी शुभेच्छा देतो. या वेगाची जी गती आहे ती आश्चर्य आहे. बघा, एक लक्षात घ्या, मुळात अशा प्रकारचं अधिवेशन बोलवता येईल का हा पहिला प्रश्न. कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये 16 आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनचा एक मुद्दा प्रलंबित आहे. सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश दिलेले आहेत. जोपर्यंत या आमदारांच्या निलंबनाबाबत किंवा त्यांच्या डिस्क्वालिफिकेशनबाबत निर्णय होत नाही तोपर्यंत मला वाटतं अधिवेशन बोलण्यात काही अर्थ नाही. कारण आमच्या दृष्टीनं हे आमदार जे आहेत ते डिस्क्वालिफाय झालेले आहेत. त्यांचे प्रवक्ते काही बोलू द्या, आम्ही कायद्यानं बोलतो आहे. संविधान या देशाला घटना आहे आणि घटनेचे रखवालदारच अशा प्रकारे संविधान आणि कायदा तुडवणार असतील. या महाराष्ट्रात, ज्या महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि ज्या महाराष्ट्राच्या सुपुत्रानं देशाला ही घटना दिली, ती घटना महाराष्ट्राच्या राजभवनातच अशा प्रकारे बुडवली जात असेल समुद्रात, तर मला असं वाटतं ही देशासाठी अत्यंत गंभीर बाब आहे. मी या देशातल्या अनेक सर्वच राजकीय नेत्यांशी माझी चर्चा सुरू आहे, अगदी ममता बॅनर्जीपासून तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, आणि सगळ्यांना असं वाटतं आहे की हे घटना बाह्य कृत्य होत आहे. एवढा वेग, एवढा स्पीड, कठीण आहे. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे विरोधी पक्षनेते आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, माजी मुख्यमंत्री आहे. गेल्या 2.5 वर्षापासून हे सरकार, महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यापासूनच्या पहिल्या दिवसापासून त्यांची भूमिका ही सरकार पाडण्यासंदर्भात आहे, सरकारला काम करू न देण्यासंदर्भातला आहे. आणि त्यासाठी त्यांनी गेले अनेक 2.5 वर्ष अथक प्रयत्न केले. त्यांना आता असं वाटतं की त्यांची स्वप्नपूर्तीचा क्षण जवळ आलेला असेल आणि त्यासाठी या घडामोडी घडवत असतील तर त्यांना मी शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट अशी आहे की राज्यपालांना भेटल्या राज्यपालांना कोणी भेटू शकतात, पण राज्यपालांनी विशेष अधिवेशन बोलवण्यासाठी जो काही दिवस मुकरर केलेला आहे
हा वेग जो आहे हा मोदींनी जी राफेल विमानं इथे आणलेली आहेत लढाऊ विमानं, तर राफेल विमानापेक्षा प्रचंड वेग राजभवनातल्या कार्याचा. खरं म्हणजे गेल्या 2.5 वर्षापासून महाराष्ट्राच्या कॅबिनेटनं 12 आमदारांच्या नियुक्ती संदर्भात एक फाईल त्यांच्याकडे पाठवली आहे. 2.5 वर्ष ती फाईल हलत नाही आहे. पण काल ताबडतोब काल एक पत्र दिलं जातं आणि ताबडतोब 24 तासामध्ये विशेष अधिवेशन बोलवण्यासंदर्भात मागणी केली जाते. ही फार आश्चर्यकारक आहे. हा वेग आणि या वेगाची जी गती आहे ती खरोखर चमत्कार आहे. महाराष्ट्रातील शिवसेनेचे बंडखोर आमदार आसाममध्ये मुक्कामी होते. आता हे सर्व आमदार गोव्याला जाणार आहेत. ज्या राज्यात ते थांबले आहे तिथे सध्या पूर आला आहे. एकनाथ शिंदे गटाचे जवळपास 50 आमदार येथे थांबले होते. शिवसेनेचे सर्व आमदार गुवाहाटी येथील प्रसिद्ध कामाच्या देवीच्या दर्शनासाठी रवाना झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज ही जयचा जयघोष करत आमदार मंदिराकडे रवाना झाले. यानंतर ते गोव्यासाठी रवाना होणार असल्याची माहिती आहे. तेथून मग ते उद्या मुंबईत जाणार आहे. गुवाहाटी सोडण्यापूर्वी बंडखोर आमदारांनी आसामच्या CF रिलीफ फंडात 51 लाख रुपयांची मदत केली आहे. ही रक्कम पूरग्रस्तांच्या मदतीसाठी देण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांनी ट्विट करत ही माहिती दिली. एकनाथ शिंदे हे शिवसेनेच्या 39 आमदारांसह बंडखोरी करत आधी सुरतला निघून गेले होते. त्यांच्यासोबत 10 अपक्ष आमदार देखील आहेत. सुरत हे महाराष्ट्रापासून जवळ असल्याने आणि या ठिकाणी शिवसेना नेते सहज पोहोचत असल्याने या सर्व आमदारांना गुवाहाटीला हलवण्यात आले होते. वेळ झाली आहे का छोट्याशा विश्रांतीची. भेटूया विश्रांतीनंतर. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 1 degree 3 job opportunities. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वायर, बिसाइड कर्नाटका बैंक, नागपुर. बॉस ने मीटिंग बुलाई. क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो. बार बार उठो बैठो, उठो बैठो. जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर. कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com. विश्रांतीनंतर आपलं स्वागत. सिन्नर तालुक्याच्या पूर्व भागात पांगरी शिवारात जुन्या पंचाळी रस्त्यावर व मिठसागरे शिवारात अर्धा तास मुसळधार ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने पांगरी शिवारातील अभंग मळा, पांगरी पंचाळी शिवारातील जाधव मळा, पांगरी मिठसागरे शिव या भागात अवघ्या अर्ध्या तासात प्रत्येक शेतात पाणी साचले होते. गेल्या 4 दिवसांपासून सिन्नरच्या पूर्व भागात समाधानकारक पाऊस होत असल्याने शेतकरी सुखावला आहे. पेरण्यायोग्य पाऊस झाल्याने लवकरच शेतकरी पेरण्या करतील असे चित्र आहे. देवळी शहरात शिवसैनिक आक्रमक होताना दिसून आले. त्यांनी शहरातील शिवसेना चौकात शिंदे गटातील बंडखोर आमदारांचा निषेध करत मुंडन आंदोलन केले. शिंदे गटातील आमदारांनी जी बंडखोरी केली आहे त्या बंडखोरीचा निषेध करत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. त्याचबरोबर शहरातील मुख्य मार्गावरून नारेबाजी देत रॅली काढण्यात आली.
तसेच अनेक शिवसैनिकांनी यावेळी मुंडन केले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाळा शहागडकर, माजी उपजिल्हा प्रमुख आनंद देशमुख, उपजिल्हा प्रमुख अजिंक्य तांबेकर, तालुका प्रमुख घनश्याम वडतकर, महेश जोशी, निलेश तिडके यांच्यासह अनेक शिवसैनिकांची उपस्थिती होती. खासदार मंत्री बनवून झालं, पण या काही लोकांनी जो बंड पक्षाच्या विरोधात उभारला आहे त्या बंडाला उत्तर देण्यासाठी शिवसेना सज्ज आहे. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे आमदार राहील, शिवसेनेचे खासदार राहील आणि मोठ्या संख्येने शिवसेना पुन्हा मोठ्या प्रमाणात इथे उभारेल असा विश्वास आम्ही शिवसेनेच्या वतीने शिवसैनिकांच्या वतीने उद्धव साहेबांना देतो. आणि उद्धव साहेबांनी सुद्धा जे मार्गदर्शन केलं आहे की कुठेही खचून जाता शिवसैनिकांनी कामा नये, आपण पुन्हा कामाला लागू आणि प्रामाणिक शिवसैनिक तयार करू, निष्ठावान लोक तयार करू. जे गद्दार लोक पक्षाला सोडून गेलेलं आहे त्याच्यातले काही लोक हे पक्षाच्या संपर्कात आहे, ज्यावेळेला कधी मत सिद्ध करण्याची वेळ येईल त्यावेळेला शिवसेनेचं पुन्हा सरकार स्थापन होईल याच्यात कुठेही शंका नाही. परंतु ज्या लोकांनी पक्षासोबत गद्दार केली त्यांना गद्दारांना कधी पण माफी नाही. आणि या ठिकाणी याच्या निषेधार्थ आमच्या शिवसैनिकांनी आज ज्या गद्दारांनी बंडखोर आमदारांची गद्दारी पक्षासोबत केली आहे, उद्धव साहेबांसोबत केली आहे, त्यांनी मंत्री बनवलं त्यांना, यांच्या निषेधार्थ या ठिकाणी आमच्या शिवसैनिक देऊळ तालुक्याचे केस अर्पण करून आपला निषेध व्यक्त करत आहे. आणि मी या ठिकाणी एवढं सांगतो की संपूर्ण महाराष्ट्र वर्धा जिल्हा माननीय पक्षप्रमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे त्यांच्यासोबत पूर्ण ताकदीने आहे आणि उद्धव साहेब पुन्हा महाराष्ट्रावरती मुख्यमंत्री बनून येतील अशी मी भावना व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही जे बंडखोर नेते आहेत, एकनाथ जे बंडखोरीपणा केली पक्षासोबत त्यांच्या निषेधार्थ आज इथं मुनोहर कार्यक्रम ठेवला आहे. आज पक्षामध्ये लोकांनी गद्दारी केली, या बाळासाहेबांनी शिकवण दिली होती की हा पक्ष त्यांनी शून्यातून मोठा केला आणि सर्व एकोबाची शिक्षण दिली होती, पण ज्यांना बाळासाहेबांनी राहण्याचे मोठे केले त्याच लोकांनी आज पक्षामध्ये किती फूट पाडून पक्षाला म्हणजे मागे खेचल. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पाठिंबा देण्यासाठी नागपूरमध्ये शिवसेनेकडून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. नागपुरातील झाशीराणी चौकातून मार्च काढून व्हेरायटी चौक पर्यंत नारेबाजी करत कार्यकर्ता गेले. शिवसेनेतले बंडखोर आमदार एकनाथ शिंदे व इतर आमदारांच्या विरोधात नारेबाजी करण्यात आली. या शिवसेनेच्या शक्ती प्रदर्शनात मोठ्या संख्येत शिवसैनिक उपस्थित होते. राज्य की स्थिति बड़ी सकोपेश की बनी हुई है, इसमें उद्धव जी के साथ संपूर्ण शिवसैनिक खड़ा हुआ है. महाराष्ट्र की सरकार में कुछ सत्ता लालचियों ने कई विस्फोट किए, कामयाब नहीं हुए. एक विस्फोट करने की उनकी विस्फोट करने की और कोशिश है. एक सुबह सुबह गए, शपथ लिए, मुंह केवल गिरे. इस बार थोड़ी सावधानी बरत रहे हैं, परंतु हिंदुत्व के मार्ग पर चलने वाली शिवसेना अपने हिंदुत्व पर कायम है. बाला साहब के इस हिंदुत्व पर उनका पूरा कैडर, एक एक शिवसैनिक अपने उद्धव जी और अपने भविष्य आदित्य जी के साथ खड़ा है. मैं सबसे यही अपील करना चाहता हूँ, प्रत्येक शिवसैनिक उनके साथ खड़ा है. हम संदेशा देना चाहते हैं उन ऑटो चालकों को. सलग दोन वर्ष सुरळीत नसलेली शाळा 2022-23 या शैक्षणिक वर्षात आजपासून जिल्ह्यात चिमुकल्यांच्या नव्या उत्साहासह सुरू झाली आहे. या वर्षी विद्यार्थ्यांसाठी नवी उपक्रमाची मेजवानी राहणार असून शाळेच्या पहिल्याच दिवशी सर्वच शाळेत विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे आज अमरावती शहरातील प्रत्येक शाळेत विद्यार्थ्यांसह शिक्षकही चांगलेच उत्साहात दिसले. पालकांनी आपल्या चिमुकल्यांना मोठ्या आनंदाने सकाळी छान तयारी करून शाळेत आणले. इयत्ता पहिली आणि दुसरीतील अनेक विद्यार्थी पहिल्यांदाच शाळेत आले होते. मात्र शाळेमध्ये विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून तसेच नवे पुस्तक देऊन त्यांना अगदी आनंदमय वातावरण मिळाल्यामुळे शाळेत पहिल्यांदाच आलेले सर्व चिमुकले अतिशय आनंदात बागडत होते. अनेक शाळांमध्ये वर्ग शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे फोटो काढून तसेच खाऊ देऊन स्वागत केले.
असदुद्दीन ओवैसी यांचा पक्ष AIMIMला बिहारमध्ये मोठा झटका बसलाय. पक्षाच्या 5 पैकी 4 आमदारांनी राजदमध्ये प्रवेश केला आहे. आरजेडी नेते तेजस्वी यादव यांनी बुधवारी पाटणा येथे सांगितले की आता आरजेडी बिहार विधानसभेत सर्वात मोठा पक्ष ठरलाय. तेजस्वी यादव हे बऱ्याच दिवसांपासून AIMIM आमदारांच्या संपर्कात होते. राजदने बिहारमध्ये AIMIMला मोठा धक्का दिलाय. तेजस्वी यादव म्हणाले, बिहार AIMIMच्या 5 पैकी 4 आमदार आज आमच्या पक्षात सामील झाले आहेत. आम्ही त्यांचे स्वागत करतो. आता आम्ही बिहार विधानसभेत सर्वात मोठा पक्ष आहोत. AIMIMचे अख्तरुल इमान, सय्यद रुकनुद्दीन अहमद, शाहनवाज, मोहम्मद इजहार असफी आणि अंजार नईमी निवडणूक जिंकून विधानसभेत पोहोचले होते, ज्यामध्ये अख्तरुल इमान आता बिहारमध्ये पक्षाचे एकमेव आमदार राहिले आहेत. पक्षातील या फुटीमुळे AIMIMला मोठा धक्का बसलाय. बिहारमधील विधानसभा निवडणुकीनंतर 3 किंवा त्याहून अधिक आमदारांनी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याची ही दुसरी वेळ आहे. यापूर्वी VIP तिकिटांवर निवडणूक जिंकलेल्या 3 आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर पक्षाच्या आमदारांची संख्या 74 वरून 77 वर पोहोचली आहे. निवडून आल्यावर एकूण 4 VIP आमदार आले होते, मात्र एका आमदाराचा मृत्यू झाला होता. तर आज VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच. उद्या पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह. बघत रहा VKB न्यूज. नमस्कार.